नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत मांदेली फ्राय। मांदेली मी स्वच्छ धुवून घेतली आहे 2-4 पाण्याने। आता आपण त्याला मीठ मसाला सगळं लावून घेऊया। इथे मीठ टाकते, इथे आगळ टाकते। आगळ म्हणजे कोकमाचा रस काढलेला, आंबटपणासाठी टाकतो आम्ही मच्छीमध्ये। आणि इथे मी हळद टाकते। ही मिरची पावडर आहे, ही मालवणी मिरची पावडर आहे। आता हे आपण व्यवस्थित लावून घेऊया त्याला आणि चांगला अर्धा तास ठेवायचं आपण, जेणेकरून मसाला चांगला लागेल। मांदेलीला आपण अर्धा तास मीठ मसाला लावून ठेवलेला होता। आता आपण फ्राय करायला घेऊया। त्याच्यासाठी मी इथे अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, अर्धा वाटी रवा घेतला आहे। त्याच्यामध्ये आता डीप करून आपण फ्राय करायला घ्यायचं। इथे आपण तेल टाकून घेऊया। हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया। हे मी चांगलं मिक्स केलं आहे, आता आपण फ्राय करायला घेऊया। मांदेली एकदम कुरकुरीत भाजायची, मग छान लागतात। आपली मांदेली भाजून झाली आहे, आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। आता आपली मांदेली फ्राय झालेली आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब पण करा। आणि मांदेली फ्राय करून बघा कशी कुरकुरीत झाली आहे ती।